मित्रांनो, अधिक व्हिडिओ बघण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच दिलेले जे बेलचे आयकॉन आहे याला पण क्लिक करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. मित्रांनो नमस्कार, पुनश्च आपले ई स्टडी सेवन या आपल्या आवडत्या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जे प्रश्न घेणार आहोत तर सर्व रेल्वे भरती, पोलीस भरती यासाठी महत्वाचे असून तलाठी एमपीएससी करिताही खूप महत्वाचे आहेत आणि अतिशय महत्वाचे आहे. सोप्या ट्रिक्स ने आपण घेणार आहोत आणि शॉर्टकट तुम्हाला सांगणार आहे की गणित कसं फास्ट सोडवायचं. तर चला बघूया पहिला प्रश्न. महाविद्यालयाच्या निवडणुकीत एका उमेदवाराने 62% ठीक आहे 62% मते मिळवली आणि तो 144 मताच्या फरकाने निवडला गेला, तर एकूण किती जणांनी मतदान केले? तर लक्षात ठेवा, या उदाहरणामध्ये दोनच उमेदवार आहे असं गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे बघा, एकाला जर 62% मतदान भेटलं तर दुसऱ्याला किती भेटला आहे? मग दुसऱ्याला मिळेल 38%. ठीक आहे, म्हणजे याची टोटल जे आहे 100 व्हायला पाहिजे, बरोबर. एकाला भेटले 62%, दुसऱ्याला भेटले 38%, आणि फरक कितीचा पडत आहे? तर फरक पडत आहे 144 चा, आणि याला 62% आणि याला 38%. ठीक आहे, दोघा मिळून हे होत आहे 100%. ठीक आहे, 100% मतदान झालं. हे झालं पहिल्याचं मतदान, हे दुसऱ्याचं मतदान, आणि फरक 144 मताचा पडला म्हणून याच पर्सेंटेजची आपल्याला फरक काढावा लागेल. तर हे जर फरक काढला तर हे होणार 24%. ओके, याचा फरक किती आहे? याचा फरक आहे 24%, म्हणजेच एखाद्या संख्येचे 24% म्हणजेच 144. आता हे जर सोडवलं तर एक्स म्हणजे हे एकूण मतदान आपल्याला इथे डायरेक्ट काढता येईल, म्हणजे 144 × 100/24. ठीक आहे, 24 × 5 = 120. लक्षात घ्या, हे असे जे उदाहरण असते सरासरी म्हणजे भाग जाणारे असतात, तर आपल्याला जरा अंदाज पण लावायचा आहे. 24 × 5 येतात, 24 × 5 जर काढायचं असेल तर 24 × 12 आणि 0 म्हणजे 120 होतात, आणि 24 सक जर केलं तर हे होणार 144, म्हणजे भाग जातो. किंवा 8 × 2 × 4 अशा पद्धतीने भाग देता येते. तर 24 सक 6 भाग जाणार आणि ही एक्स बरोबर येणार इथे 600. म्हणजेच हे काय झालं? हे झालं त्याचं एकूण मतदान केलेल्याची संख्या, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 हे याचं बरोबर उत्तर असणार. चला त्यानंतर नंतरचा प्रश्न आहे. एक विशिष्ट रक्कम 15% व्याज दराने सरळ व्याजाने ₹1725 होतात, म्हणजे एक जी रक्कम आहे 15% व्याज दराने सरळ व्याजाने ती 1725 होते, आणि 20% दराने त्याच कालावधीत सरळ व्याजाने 1800 होते, बरोबर. म्हणजे 15% ने किती होते? तर 15% ने होते 1725, आणि 20% ने होते किती? तर 1800. ठीक आहे, म्हणजे आता फरक किती आहे? तर हे आहे 75 चा फरक, बरोबर आहे 75, आणि याचा फरक किती आहे? 5%. ठीक आहे, आणि सोपं आहे, एकदम अतिशय सोपं आहे, म्हणजेच 5%, याचा फरक 5%, 5% जर आपण दर वाढवला तर ₹75 वाढतात, म्हणजेच एखाद्या संख्येचे 5% म्हणजेच किती? 75. आता हे जर आपण सोडवलं तर डायरेक्ट आपल्याला आन्सर 75 × 100/5. ठीक आहे, हे जर आपण सोडवलं तर हे येणार 5 × 5 = 25. ठीक आहे, आणि 15 × 100 म्हणजे हे होणार 1500 डायरेक्ट आन्सर. तर अशा पद्धतीने आपण इथे आन्सर फास्ट एकदम काढू शकतो. फक्त उदाहरण आपल्याला समजलं पाहिजे. तर ऑप्शन क्रमांक 3 हे असेल याचं करेक्ट आन्सर. चला त्यानंतर नंतरचा प्रश्न आहे. एका मागून एक अशी 20% आणि 25% किंमत कमी केल्यानंतर एका वस्तूची किंमत रुपये पी आहे, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? तर आपल्याला मूळ किंमत काढायची, आणि बघा इथे त्याची किंमत पी दिलेलं आहे आणि ऑप्शन पण हे पी अशा टाइपचे आहे, तर लक्षात घ्यायचं आपल्याला पी त्यामध्ये येणारच. आणि वस्तूची किंमत पीच काय, ए बी सी डी काहीही देऊ, आपल्याला काही गंधण नाही, आपला फॉर्म्युला ते टाकायचं आणि सरळ सरळ आन्सर काढायचं. ठीक आहे, एका वस्तूची किंमत आपल्याला काढायची आहे, तर वस्तूची किंमत आपल्याला माहित नाही, तर वस्तूची किंमत आपण एक्स घेऊ. ठीक आहे, एक्स वस्तूची किंमत आहे. पहिल्या वेळेस किती पर्सेंट कमी केली? तर 20% कमी केली, म्हणजे 100 जर असेल तर 100 चे किती केले? 80 केले, म्हणजे 20% कमी केले. 100 जर किंमत असेल तर त्याचे 80 केले, म्हणजेच आपल्याला इथे लिहायचं आहे की 80/100. ठीक आहे, म्हणजे एखाद्या वस्तूची किंमत जर 100 असेल तर 80 केले, म्हणजे 20% कमी केले.
पहिल्या वेळेस पुन्हा काय केलं त्यानं, पुन्हा 25% कमी केली, म्हणजे 100 जर असेल तर किती 75, 100 चे 25% कमी जर केले आणि किती मिळते आपल्याला 75, म्हणून हे 75 100। आणि जेव्हा आपण असं करतो 20% कमी, हे आहे 20% कमी ठीक आहे आणि हे आहे 25% कमी, तर असं केल्यानंतर जे आपल्याला किंमत मिळते ते मिळत आहे पी, असं या उदाहरणाचा अर्थ आहे आणि अशी याची मान्य आहे। आपल्याला काढायचा आहे एक्स, किंमत आपल्याला एक्सची काढायची आहे बरोबर, म्हणजे हे होणार एक्स बरोबर पी गुणेला 100, हे जे छेदातल्या हे अंशात येणार गुणेला 100 ठीक आहे आणि भागेला येणार इथं 80 आणि हे गुणेला 75 ठीक आहे। इथे भाग जाईल आता 25 3 75, 25 चुक 100, 4 1 4 4 2 8 इथे 20 येणार ठीक आहे आणि हे 20 20 5 100 ठीक आहे। म्हणजे एक्स बरोबर किती भेटले तर इथे पी आणि 5 उरले, म्हणजे हे होणार 5 पी आणि छेदात काय उरले तर 3 ठीक आहे, झालं काय निघालं आन्सर। तर हे याचा सरळ सरळ आन्सर ऑप्शन क्रमांक 5 पी/3, तर हे याचं आन्सर येणार। तर आपल्याला याचा बघा पडताळा पण घेता आला पाहिजे, कारण कधी कधी काय होते आपलं एखादं उदाहरण चुकण्याची शक्यता असते तर पडताळाही घेता आला पाहिजे। बघा आता आपण एखाद्या वस्तूची किंमत जर 100 घेतली ठीक आहे, तर त्याचे पहिल्यांदा 20% कमी केले, आता 100 चे जर 20% कमी केले तर हे जाऊ द्या आता, तर 20% जर 100 चे कमी केले तर किती होणार 80, परत त्याचे किती कमी केले 25%, आता 80 चे 25% म्हणजे किती 20, याचे जर 25% कमी केले तर हे किती होणार 60 ठीक आहे। आता 100 चे किती झाले 60 झाले ठीक आहे, इथं आपल्याला तेच विचारलं आहे का बघा 5 3 × 100 ठीक आहे, सॉरी इथे 60 पाहिजे ठीक आहे, कारण हे आपल्याला पी म्हणजे काय कमी झालेली किंमत आहे ठीक आहे, पी झाले पी जे आहे कमी झालेली किंमत आहे म्हणजे याला आपल्याला पी म्हणता येते। इथं 60 3 20 आणि 20 5 100 म्हणजे हे त्याची मूळ किंमत आपल्याला इथे आली ठीक आहे। तर अशा प्रकारे आपण पडताळा घेऊ शकतो। चला त्यानंतरचं उदाहरण नंतर आहे, एक विमान 8 तासात 6000 किमी जाते, त्याचा वेग जर 250 किलोमीटर प्रति तासाने वाढवला तर 9000 किमी जायला किती वेळ लागेल। अतिशय सोपं उदाहरण आहे मित्रांनो, फक्त आपल्याला मांडणी आली पाहिजे। बघा आपण पहिले डायरेक्ट मांडणी करून घेऊ, तर बघा एक विमान 8 तासात 6000 किलोमीटर जाते, म्हणजे त्याचा तासी वेग जर काढायचा असेल तर 6000/8 हे झाला त्याचा तासी वेग ठीक आहे, हे तासी वेग आता म्हटलं आहे जर 250 किलोमीटरने तासी वेग वाढवला तर हे त्याचा तासी वेग निघाला, आता वाढवला किती 250 ने वाढवला ठीक आहे, तर त्याला 9000 किलोमीटर जायचं आहे, तर आपल्याला जायचं आहे 9000 किलोमीटर ठीक आहे। हे जर सोडवलं तुम्हाला करेक्ट इथे आन्सर मिळेल, लक्षात घ्या आता हे आपण सोडवलं 8 8 8 56 8 8 56 ठीक आहे, 8 7 56 उरले 4 आणि हे 8 5 40 ठीक आहे, म्हणजे 750 येणार, म्हणजे 9000/750 आणि 250 किती झाले 1000 ठीक आहे, म्हणजे हे काय येणार मग 9, तर 9 तास इथं आपल्याला सरळ सरळ आन्सर फास्ट काढता येते अशा पद्धतीनं। जर आपण जर हे मांडणी झाली हे या मांडणीनं जर केलं तर आपण अशा पद्धतीनं फास्ट काढू शकतो, पण थोडं जर आपण स्टेप बाय स्टेप जर गेलं तर बघा आता 8 तासात ते 6000 किलोमीटर जाते, म्हणजेच 6000/8 हे जर काढलं तर त्याचा ताशी वेग निघणार, हे भागाकार केल्यानंतर हे किती येणार 750 किलोमीटर प्रति अवर किंवा प्रति तास ठीक आहे। हे झाली त्याची पहिली स्पीड। आता 250 वाढवली, म्हणजे 250 वाढवली हे झाले 1000 किलोमीटर प्रति तास ठीक आहे, आणि विचारलाय 9000 म्हणजे परत इथं लिहायला लागेल 9000/1000 म्हणजे हे होणार 9 तास। तर असं स्टेप बाय स्टेप काढू शकतो, पण हे जे आहे हे आपण डायरेक्ट असं लिहून काढू शकतो। आता असं लिहिल्याने फायदा एक होतो का, आपल्याला जे गुणाकार किंवा ही जी प्रोसेस करावी लागते तर याचा आपल्याला एवढं काम पडत नाही आणि गुणाकार भागाकार करताना असं सोपं जाते आणि डायरेक्ट आन्सर निघते। चला त्यानंतर ऑप्शन क्रमांक 3 हे करेक्ट आन्सर। त्यानंतर आहे, एक विद्यार्थी त्याच्या घरापासून सुरुवात करून प्रत्येक तासाला 2.5 किलोमीटर वेगाने चालतो आणि शाळेत 6 मिनिटे उशिरा पोहोचतो, दुसऱ्या दिवशी त्याच वेळी सुरुवात करून त्याने त्याचा वेग दर तासाला 1 किलोमीटर वाढवला। बघा पहिले किती होता, पहिले होता 2.5, आता त्याने वाढवला किती 1 किलोमीटर म्हणजे 3.5 केला यानं ठीक आहे, किलोमीटर प्रति ओव्हर। पहिले होता, पहिले 2.5 होता, आता त्यानं 3.5 केला, 1 किलोमीटर वाढवला।
आणि 6 मिनिटे लवकर पोहोचला. तर आता तो लवकर पोहोचला, पहिले उशीर झाला होता 6 मिनिटे, आता 6 मिनिटे लवकर पोहोचला. त्याचे घर आणि शाळा हे अंतर काढायचं आहे. मित्रांनो, हे 117 नंबरचा व्हिडिओ आहे आणि याच्या आधीचा जो झाला 116 नंबरचा व्हिडिओ या आधीचा, तर त्यामध्ये मी ही ट्रिक्स त्याच्यामध्ये दिलेली आहे. किंवा त्या आधीही एक निर्धारित वेळेवरील उदाहरणे असं एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये पण याची ट्रिक्स दिलेली आहे आणि अतिशय सोपी आहे. जेवढा हे मोठा दिसतो क्वेश्चन त्याच्यापेक्षाही कमी वेळात आपल्याला सोडवता येते. बघा, आपल्याला एकूण अंतर काढायचं आहे, एकूण अंतर काढायचं आहे, काहीही इथे करायचं नाही. तुम्हाला मी फॉर्म्युला पहिले सांगितला होता का, हे जे 60 आहे हे फक्त कॉन्स्टंट घ्यायचे, ठीक आहे, 60 नेहमी घ्यायचे अशा उदाहरणात. आणि लक्षात घ्या, तर इथे काय लिहायचं आपल्याला, इथे लिहायचं एक तर लवकर पोहोचत असेल तर तो वेळ, ठीक आहे, किंवा उशीर होत असेल तर तो वेळ. आणि जर उशीर आणि लवकर हे दोन्ही जर त्या उदाहरणात असेल तर दोन्ही याची बेरीज करून लिहायचं. म्हणजे इथे किती दिले आहे, उशिरा दिला आहे 6 मिनिटे आणि इथे दिलेलं आहे 6 मिनिटे लवकर, त्याची बेरीज लिहायची 6 × 12, ठीक आहे. गुणेला करायचं, गुणेला काय करायचं, दोन्ही स्पीड, पहिली स्पीड किती आहे 2.5 किलोमीटर गुणेला दुसरी स्पीड किती आहे 1 किलोमीटरने वाढवली, म्हणजे ती झाली 3.5, ठीक आहे. आणि खाली लिहायचं या दोघांचा फरक, 3.5 वजा 5, सॉरी 3.5 वजा 2.5, या दोघांचा फरक घ्यायचा. तर ते एक येणार, ते एक नाही लिहिला तरी चालते, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. परंतु बाकी उदाहरणात एकच नेहमी फरक येत नाही, त्याच्यामुळे असं लिहायचं, ठीक आहे. हे सोडवलं, आता हे सोडवल्यानंतर 12 × 12 12 × 5 60, 2.5 × 2 = 5, म्हणजे हे किती येणार, तर 3.5/2. आता 3.5/2 किंवा 3.5 ला आपण 702 असे लिहू शकतो. आणि बघा, आता 3.5/2, तर हे जर आपण भागाकार सोडवला तर 2 × 2 = 2, नंतर पॉइंट दिला, त्यानंतर 2 × 7 = 14, उरला परत 1, तर 2 × 5 = 10, ठीक आहे. तर हे असं होते. आणि हे जर अपूर्णांकात आपण दिलं तर हे होणार 1√3/4, ठीक आहे, असं आपण लिहू शकतो. कारण 75 हे 100 चा 3 भाग असतो, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण करू शकतो. किंवा जर आपल्याला इथे दुसरी स्टेप जर लिहायची असेल, बघा, तर हे 3.5 लिहिलंय, 3.5 म्हणजेच काय, तर इथं 2/2 आहे, 3.5 म्हणजे काय, तर 7/2 म्हणजे 3.5, आणि हे भागाकारात इथं ऑलरेडी 2 आहेच, ठीक आहे. तर अशा पद्धतीने करू शकतो. म्हणजे 7/4 म्हणजे हे येणार 4 × 4 = 3/4. कोणत्या पद्धतीने सोडवा, आपल्याला ऑप्शन पाहून हे उदाहरण सोडवायचे असते. म्हणजेच 1.3/4 हे असेल याचं करेक्ट आन्सर. किलोमीटर हे एवढं अंतर असेल, म्हणजेच 1 किलोमीटर म्हणजे 1.3/4 म्हणजे हे होणार 1750 मीटर, मीटर होणार, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे काढू शकतो. आता ऑप्शन जसं आहे तसं आपण लिहायचं. चला त्यानंतर बघू. त्यानंतरचा प्रश्न आहे, एका विक्रेत्याने त्याच्या वस्तू खरेदी किमतीपेक्षा 20% अधिक किंमत लावली आणि त्यावर त्याच्या ग्राहकांना 10% सूट दिली, तर त्याच्या नफ्याची टक्केवारी किती. अतिशय सोपं उदाहरण आहे. पण बघा, एका विक्रेत्याने त्याच्या वस्तू खरेदी किमतीपेक्षा 20% अधिक लावली. आता त्याची जे खरेदी आहे ती आपण 100 घेऊ, कारण 100 घेणे म्हणजे काय, आपल्याला शेवटी टक्केवारी काढायची आहे. आणि 100 जर घेतली तर टक्केवारी काढायला सोपं जाते, म्हणून आपण नेहमी 100 घ्यायचं. अशा उदाहरणात 100 घेतली, आता किंमत त्यानं 20% वाढवली, म्हणजे 100 चे त्याने किती केले, आता 120 केले. आणि जेव्हा ते ग्राहकांना 120 किंमत दाखवली, तर यावर त्याने 10% सूट दिली. आता 120 चे 10% म्हणजेच काय, तर 1 पॉइंट इथे सरकवायचा, ते झाले 12, ठीक आहे, 12.0 म्हणजे 12% सूट दिली. आता 120 वजा 12 म्हणजे किती होणार आहे, तर ते होणार 108, म्हणजे ग्राहकाला मग त्याने कितीची दिली, 108 ची दिली. मूळ किंमत किती 100, ग्राहकांना किती दिली 108 ची, किती रुपये उरले त्याला, तर 100 वर उरले 8 रुपये, म्हणजेच 8%. तर याचा जो नफा आहे तो आहे 8%. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आणखी आपण व्हिडिओ घेत राहू, तुम्ही हे चॅनल बघत राहा. नवीन विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त कळवा, शेअर करा, लाईक करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.